चाय की प्याली हो, उसके साथ कुरकुरीत भजी हो. आणि गरम गरम भजी एक नंबर. चायचा व्हिडिओ आहे तो खाली दिसतो. हा आवाज बघा, एक नंबर कुरकुरीत आणि नरम तर अजिबात नाही. आजच्या रेसिपीची सुरुवात एका नवरा बायकोच्या जोकने करूया. काय होतं, एक दिवशी नवऱ्याचं जेवण न करता बायको दुपारची उशिरा घरी येते. तर बायको घरी आल्यावर नवऱ्याच्या पोटात लागलेले असतात कावळे ओरडायला भुकेने. तर नवरा विचारतो कुठे गेलेलीस. तर बायको बोलते रक्तदान करायला. तर नवरा पटकन बोलतो अशी काय ग तू, माझं पितेस आणि दुसऱ्यांना देतेस रक्त. कसं वाटला जोक? मस्त. म्हटलं आज उखाणा नाही, म्हण नाही, आज म्हटलं एका जोकने सुरुवात करूया. आणि तुम्ही काय मगाशी अशी हवा घालत होता कांद्याच्या पातीत? आज कांद्याच्या पातीचं जरा ह्या करतोय की त्या कांद्याची भजी खाऊची आहे. बाहेर मुसळधार पाऊस, पोरा रवली शाळेतून घरात बस नाही आहे वही भजी. ड्रायव्हर वर सकाळी उज्जत घातलंय, पण आता भजीवर राग काढतोय. कांद्यान पण रडवल्या ना, आवशी बापसान वाढवायचा आणि कांद्यान रडवायचा ना, तो रडवताच. आज खेकडा भजी ना, अशी पिठीची खेकडा भजी केलेली तशी. होय, खेकडे नाही गावले. अरे कांदे खेकड्याचा रस्ता पण खाल्ला ना, नाही काय गावले. खेकडा भजीत खेकडो नाही, तो शोधूक नाही गावलो. गुलाबजाम मध्ये गुलाब काय असता, असे कितीतरी पदार्थ असतात सांगा. हो, शिवाय खेकडा भजी हसत खेळत पावसात गरम गरम खेकडा भजी होऊन जाऊ दे. चल आता ह्यो कांदो कसोक चिरायचो, तर मी आडाळ्यावरच चिरतय, पण आता सूर्यन पण तुमका दाखवतय. हे बघा, एकदम पातळ जवळ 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 चिर द्यायची. चिरता चिरता मध्ये एक काप उकलात पण बोट जपून परत ह्या बाजून. ते बघा 2-3 पाती उकलले. आता हे कसा खालपर्यंत आपली सुरी गेली नाही, मग ही अशी इथून पण. आता हे करायचे पाकळे मोकळे. हे बघा झाले मोकळे. काय भजीचो कांदो पातळ येऊ कोयो, उभो येऊ कोयो, झालो. असं काय नाही. चला असे बाकीचे कांदे अगोदर चिरून ठेवू. हां, हे बघा 3 मोठे मोठे सुके सणसणीत कांदे 30 किलो स्टोअर केलं, त्यातले 1/2 किलो घेतलं भजी. आता आज आम्ही काय घालतलो कांद्याच्या भाजीत, कांद्याची पात. त्या दिवशी आणलं ना, ती भातात घालून उरली, तर एवढीशी पात आता खय नाचत ठेवू. तर म्हटलं ही पात कांद्याच्या भजीत घालून बघूया. एक नंबर लागता. मग मी करून बघितली ना अशी भजी, मला म्हटलं आज अशी भजी करून दाखवूया. मस्त चिरूक पण काय सहज चिरली जाता, शिजाक पण कांद्याची पात लगेच शिजता. एका मोठ्या बाउल मध्ये. डोळ्यातनं पाणी इल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे काय, उगाच ते म्हणतात आवशी बापसान वाढवायचा आणि कांद्यान रडवायचा. मध्ये मध्ये थोडी थोडी कांद्याची पात दिली. होय, मी ठेवलंय ना बाजूक, ती गडगाडली. घालूयाच आता ती. आता हे घेतलंय मिरचे. मी मोठे कित्या चिरलंय, पोरग्यांका काढूक गावतात. नाही तर तुम्ही आवडीनुसार अशी पात चिरलास ना, तसे गोलगोल चिरून घातलास तरी चालत. माका तसे गोलगोलच आवडतात. आणि ह्या आम्ही घालतलो आला. आला पण किसून घातलास ना, काय लागता भजीमध्ये मस्त. अर्धा चमचा ओवो. ओवो जरासो मी आधीच हातावर काय करून घेतलेलं आहे, चोळून घेतलेलं आहे. ओवा घातला की बादना नाही बेस. हां, आणि जिरा पोटा हलक्या. अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरा हातावर असं मळून घेतलंय. थोडंसं हिंग घातलास तरी बादना नाही, पण आम्ही सहसा नाही घालत हिंग. आणि ही आपली कोथिंबीर. आता ह्याच्यात काय घालूचा रावला, तर पाणी सुट्टला, मीठ. कोथिंबीरीचे देठ बघ रवले हिरोईनीचे. आता घालूया मीठ. थोडासा कमी, कारण बेसन घातल्यावर परत घालायचा ना. हां, तर करूया, घेऊया हातांची मळून. आधी आता बाऊलभर झाला, आधी कोलसवून घेते, नंतर कांदो आपोआप पाणी सोडतलो. पाणी बघा केवढा सुटला. या बघा पाणी, या बघा. म्हणून ह्याच्यामध्ये वाळलो तो वाढवो भर होतो. म्हणताय
3 होते मोठे कांदे. तरी पण बिचारे आळे. हो. हो. म्हणजे एवढं एक कांदा होतो ते तिघाचे 2 क्वांटिटी झाली. आता याच्यात काय घालूया? आता घालूया याच्यात मावात तसा बेसन. डाव्या हातीन बेसन घालतोय पडता, एकदम नाही घालायचा, थोडा थोडा. ह्याच्यात मसाला आणि हळद घालतात काय? नाही, नाही ना. ज्यांका आवडत असत त्यांनी घालायचं. आणि माका कारण मसालो आणि हळद घातलं न घालूचो ना. हां, हळद आणि मसालो लाल तिखट घातलास ना तर भजी तुमची जास्त काळी दिसतात. काळी म्हणजे काय, जास्तच लाल होतात. जो भजीचो कलर असता ना जशी गाडीवर गावतात तसो नाही कलर. आता ह्याच्यात मी 3 चमचे तांदळाचा पीठ घालते. क्रिस्पी. आवाज बघा कसा येतो. चाव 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 चाक चाक चाक. पण सुगंध भारी इलो. कांद्याची पात काय दिसणार नाही. ती कशी दिसतली, ती गेली मळान मळान. आळली ती पण. आळली. तुका आता वही तर वरून घाल मग. नको नको. भजी झाल्यावर जास्त पण बरी नाही लागणार. तेवढी घातली बस झाली. ह्याच्यात ना तुम्ही पाणी न घालताच ह्या पीठ कालसवून घ्यायचा. आणि ह्याच्यात बेसन पण जास्त घालायचं नाही, नाहीतर काय भजी खाते पीठ पीठ लागत. कांद्याच्या अंगाबरोबरच पीठ व्हाया. म्हणजे असा बघा, असा घेतल्यावर असे तेलात असे असे सोडूचे आहेत आपल्या काही भजी असे असे. आता हां, कडक असा तेल तापवूया, बुडबुडे भजी. आता तेल मस्त सणसण सणसणीत तापला. आता ही भजी ना हातीनच सोडूची असता. अशी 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 खेकडे येऊसाठी डेंगरे. भजे तळलेला तो वास 2 घरात जाता. मग शेजारीकडे पण नवरो म्हणतलो गो वास इलो भजीचो, वाईस भजी काढ. तशी माझ्याकडे दर शनिवारी भजी असता. 1 शनिवार आड करून माझ्या गोवाक रजा असता. मग बटाट्याची भजी, पालकची भजी, कांदा भजी. आता बटाट्याची आणि पालकच्या भजीचा व्हिडिओ देतो. चला परतवून घेऊया. डेंगे इले काय गो? होय होय. इले इले. मजा केल्यानी होती पोरग्यांनी. डेंगे मोडूक घेतलं होतं तेव्हा खेकड्यांबरोबर. चाय गरम गरम उसके साथ भजी. बघू कोणी मिस केल्याने तर खाली लिंक देतो ना. हो, खेकड्याची रेसिपी आणि ती मजा तुमका मिस जर केल्या असेल तर खाली ती सुद्धा लिंक देता सरोज. बघा मस्त सोनेरी रंगावर तळलेली आहे. कुरकुरीत आवाज येईल. चला सगळी काढून घ्या. चल गो, खेकडे पडतात. व्यवस्थित भजी तळू भैया. नाही तळली व्यवस्थित तरी वांदे. मग बेसन खुटखुटता पोटात आणि हवण लागतं. बाहेर पण शिजली. याच्यावर आता एक गरम गरम चहा आणि ही गरम गरम भजी. एक नंबर. चायचा व्हिडिओ आहे तो खाली तू लिंक आहे ना. क्रिस्पी बघा ना केवढी क्रिस्पी आहे बघा. त्याचं डेंगोच मोडत आहे बघा. हा बघा. गो तशी नाही दाखवायची. दाखवा. ही बघ करा. दाखवू. गड तयार करूया भाज्यांचं. किती प्लेट बनवताय? एकच प्लेट. आमच्या परब किचनवाल्यांका दाखवूक नको कशी कुरकुरीत. ही मगाशी मस्त फोडलेली बघा. काचेच्या बशीत पडली तर आवाज येता. आता त्याची रास तयार करूया. आवाज भरपूर झाले. खेकडे रवतात काय एकावर एक ते चलतले. आणि वर ठेवूया एक हिरवी तळलेली जरा मीठ टाकून अशी मिरची. आता कुरकुरीत झाली की नाही दाखवा. तुम्हाला जो हात बाजू ठेवतच वाटता. दाखवा. हा हा भजी भजी. किती प्लेट भजी. हा आवाज बघा. एक नंबर कुरकुरीत आणि नरम तर अजिबात नाही. पण गरम गरम खाऊची हा, तरच त्याची मजा. आणि याच्यावर एक गरम गरम चाय. जसं मी म्हटलेलं गेलाच व्हिडिओ आपण टाकला ना. एक गरम चाय की प्याली हो, उसके साथ कुरकुरीत भजी हो.
पुढचं गाणं मी करतोय ता नको आमका हा है की नाही. अशा भाजीचो व्हिडिओ तुमका आवडला असतात तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि काय या भाजीत अजून तुमच्याकडे टिप्स असतात टाकू जाता पण आमका कमेंट मध्ये आणि सांगा. कढई रवली बाजूक गरम गरम हो म्हणून म्हटलं क्लोजिंग अगोदर करून घेऊया. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी परब किचन पाहत राहा. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा म्हणजे परब किचनवर जे जे रेसिपी येतात ते तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतले. बाजूक बेल आयकॉन ता सुद्धा मग तुम्ही दाबा. म्हणजे काय आमका कमेंटमध्ये बरेच जण विचारतात ही रेसिपी हा काय हो असता पण तुम्ही काय करत नाही बेल आयकॉन दाबत. 200च्या वर व्हिडिओ आहेत ना त्याच्यामध्ये काहीतरी असतात.